सर्वांचं मनपूर्वक स्वागत। आजची आपली रेसिपी आहे उपवास स्पेशल कचोरी। चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया। 2 बटाटे उकडून घेतलेले आहेत, स्मॅश करून घ्यायचे आहेत। त्यानंतर अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे, पाव वाटी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, 1 वाटी वरी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि 1 वाटी साबुदाणा पीठ घेतलेलं आहे। साबुदाणा भाजून मिक्सरला लावून घ्यायचा आहे आणि बारीक पीठ करायचं आहे। वरी तांदूळ पण भाजून मिक्सरला लावून त्याचं पीठ करून घ्यायचं आहे। त्याशिवाय आपल्याला मिरच्या लागणार आहे, 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, मीठ लागेल, तेल, खोबरं, मिरच्या, थोडीशी जिरेपूड टाकलेली आहे, मीठ टाकलेलं आहे, थोडंसं मीठ टाकायचं आहे, पाव चमचा। आता आपल्याला हे मिक्सरला लावून घ्यायचं आहे। त्यानंतर हा दाण्याचा कूट त्यात मिक्स करायचा आहे। बटाट्यामध्ये दोन्ही पीठ मिक्स करून घ्यायची आहे। चवीनुसार मीठ टाकायचं आहे, अर्धा चमचा जिरेपूड, पाण्याची गरज लागली तर पाण्याचा वापर करायचा आहे। आधी आपण असंच मिक्स करून पाहू। थोडंसं पाणी लागणार आहे। छान पैकी असा गोळा करून घ्यायचा आहे, मळून घ्यायचं आहे। असं पीठ मळून घ्यायचं आहे, असं सारण बनवून घेतलेलं आहे। पारी बनवून घ्यायची आहे। सारण भरूया यात। पूर्ण पॅक करून घ्यायचं आहे। पारी बनत नसेल तर हाताला तेल लावून घ्यायचं आहे। आणि
आणि बटाटा, उकडलेला बटाटा हाताने स्मॅश करायचा आहे. जर तुम्ही किसणीवर किसून घेतला तर तो चिकट होतो. अशा प्रकारे मी आता सर्व कचोऱ्या बनवून घेणार आहे. त्यानंतर आपण त्या तळून घ्यायच्या आहेत. तेल तापत ठेवलेलं आहे. आता माझ्या इथे 11 कचोऱ्या बनलेल्या आहेत आणि थोडं पीठ बाकी आहे, राहिलेलं आहे. सारण संपलेलं आहे. तर तुम्ही असे त्याचे छोटे छोटे गोल करून आपण फ्राय करू शकतो. पॅटीस, उपवासाचे पॅटीस, किंवा अशा पुऱ्या बनवून फ्राय करून घ्यायच्या. हे दोन्ही रेसिपीचे व्हिडिओ पहिले झालेले आहेत. आता इथे तेल तापलेलं आहे. छोटे छोटे कचोऱ्या बनवायच्या आहेत. आता तेलात त्या अजून मोठ्या होणार आहेत. लगेच हलवायचे नाहीत, 1-2 मिनिटांनी हलवायचे आहेत. लगेच हलवलं तर कुस्करतील त्या. आता गॅसची फ्लेम थोडी मध्यम आचेवर ठेवायची आहे. छान लालसर होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. कलर चेंज होत चाललेला आहे. जास्त पण लालसर करायचं नाही आहे, कारण ते पीठ सगळं बटाटा, वरी पीठ, साबुदाणा पीठ तर जास्त सफेदच असतं. तर आपण काढून घेऊया. मस्त छान गोल्डन कलर आलेला आहे. मस्त छान कचोऱ्या बनलेल्या आहे.
शेंगदाण्याच्या चटणीसाठी मी ते अर्धी वाटी शेंगदाणे घेतले आहे, भाजून घेतलेले आहेत, सालं काढून घेतलेली आहे. एक छोटी मिरची घेतलेली आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे, 2 चमचे दही, आता आपण हे मिक्सरला लावून घ्यायचं आहे. शेंगदाण्याची चटणी तयार झालेली आहे. मस्त छान कचोऱ्या बनलेल्या आहेत. अगदी दिसायला पण छान लागतात, टेस्टिंगला पण छान आहेत. नक्की करून पहा. आणि माझ्या रेसिपी जर आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तिथे असलेल्या बेल आयकॉनला पण क्लिक करा, ती ऑलवर सेट करा. त्यामुळे माझ्या रेसिपीचे व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल.